महाराष्ट्राच्या राजकारणातला आणि समाजकारणातला एक अतिशय काळा दिवस म्हटलं तर गैर ठरणार नाही। आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचं राज्याचं एक धडाडीचं नेतृत्व, कर्तृत्ववान नेतृत्व अजितदादा पवार यांचा विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला। ऐकल्यानंतर शॉक बसला। आत्ताही विश्वास बसत नाही की एवढा डायनेमिक माणूस अशा पद्धतीने आज आपल्यामध्ये नाही। प्रचंड दुःख होते। वैचारिक जरी मतभेद असतील तरी पण अतिशय सहानुभूती आणि प्रेमाने वागवणारा हा पराकोटीचा, उंचीचा नेता आज आपल्यात नाही। संपूर्ण महाराष्ट्राची, देशाची, सर्वांची ही हानी झालेली आहे। मी त्यांच्या जीवात्म्यास चिरशांती लाभो, सद्गती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो। हरि ओम।